आजची ही मऊ लुसलुशीत आणि जाळीदार इडली कोणासाठी आहे माहितीये का? ज्यांना आंबवलेले पदार्थ खायचे नाहीत, ज्यांना आंबवलेले पदार्थ खाल्ल्यानंतर पित्त होतं किंवा क्रिएटिन वाढतं. पण इडली तर खायला खूप आवडते. त्यांच्यासाठी ही स्पेशल इडली ज्वारीच्या पिठाची. तर इथं मी 1 कप ज्वारीचं पीठ घेतले. आता ज्वारीच्या पिठापासून केलेली इडली एकतर पौष्टिक होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे अगदी झटपट सुद्धा होते. तेव्हा आता ना, आपण ही ज्वारीच्या पिठाची इडली करायला सुरुवात करूया. तर 1 कप ज्वारीचं पीठ घ्यायचं. 1 कप ज्वारीच्या पिठामध्ये 12 इडल्या अगदी व्यवस्थित होतात मध्यम आकाराच्या. तर याच्यामध्ये आता आपण अर्धी वाटी रवा घालणार आहे. म्हणजे जेवढं तुम्ही ज्वारीचं पीठ वापरणार आहात ना, त्याच्या निम्मा बारीक रवा घालून घ्यायचा. जर का तुम्ही जाड रवा वापरणार असाल ना, तर तो एकदा मिक्सरला फिरवून घ्या आणि नंतर तो वापरा. तर आता रवा आणि हे ज्वारीचं पीठ दोन्ही एकत्र करूया. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि एकदम झटपट, मस्त चविष्ट अशी ही इडली तयार होते. आता हे दोन्ही एकत्र केल्यानंतर आपण याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घेणार आहोत. तर पाणी घालून घ्यायचं आणि पीठ छान एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित फेटायचं म्हणजे फेटल्यानंतर पहिल्यांदा त्यातल्या गुठळ्या मोडतील आणि नंतर पीठ हलकं-हलकं येत जाईल. तर जोपर्यंत आपल्याला हाताला हलकं जाणवत नाही ना, तोपर्यंत म्हणजे 2 ते 3 मिनिटं तरी हे पीठ चांगलं फेटून घ्यायचं. आता बघा मस्त असं फेटून घेतलेलं पीठ तयार झालंय. आता हे पीठ आहे ना, आपण झाकण घालून एक 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. 10 मिनिटामध्ये चटणी किंवा तुम्हाला जे काही हवं ना, सांबार ते करून घ्या. आता 10 मिनिटं झालेली आहेत. हे बघा. आता याच्यामध्ये आपण दही घालून घेऊयात. अर्धी वाटी दही घालायचं आणि पीठ चांगलं फेटून घ्यायचं. आता बघा इथं मी इनोचं जे एक पाकीट असतं ना, त्यातलं निम्मं पहिल्यांदा इथं घालून घेतले आणि नंतर छान असं पीठ हलवून घेतलं. दही, पीठ, रवा आणि इनो सगळं एकत्र मिळून आलं पाहिजे. एक पूर्ण पाकीट आपण वापरणार आहोत, पण पहिल्यांदा अर्धं पाकीट घालून घ्यायचं आणि छान असं हलवून घ्यायचं. म्हणजे तळापर्यंत पिठाला इनो छान लागतं आणि हे बघा हे असं पीठ तयार झालं. पीठ जर का सैलसर वाटलं ना, तर थोडंसं ज्वारीचं पीठ वाढवायला काहीच हरकत नाही. आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा हे पीठ छान असं हलवायचं. म्हणजे मीठसुद्धा अगदी तळापर्यंत व्यवस्थित लागतं. आणि हो, हे पीठ आपण जेवढं फेटू ना, तेवढी आपली इडली अगदी हलकी होते. हो, पण फार पण नाही फेटावं लागत. 2 ते 3 मिनिटच. म्हणजे सरासरी 5 ते 7 मिनिटात ही इडली अगदी मस्त छान अशी तयार होते. आता उरलेलं इनोचं पाकीट घालून घेऊयात आणि पीठ छान असं फेटून घेऊयात. हे बघा, आता जसं-जसं आपण पीठ फेटू ना, तसं-तसं मस्त फुलून येतं. हो, दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे जर का तुम्हाला इनो वापरायचं नसेल, तर तुम्ही इथं खाण्याचा सोडा वापरू शकता आणि तोही जर का तुम्हाला वापरायचा नसेल ना, तर हे पीठ तुम्हाला 4 ते 5 तास भिजत ठेवायचं 5 तासामध्ये मस्त असं पीठ भिजतं आणि मग याची इडली छान होते. पण आपली थीम ही आहे, की ज्यांना आंबवलेलं खायचं नाही त्यांच्यासाठी. म्हणून मग जास्ती वेळ पीठ भिजवता येणार नाही आणि तसं करता येणार नाही म्हणून आपण इथं सोडा किंवा इनो वापरलेला आहे. तर आता बघा मस्त असं पीठ फुललंय. पिठालाच जाळी छान अशी आली. आता हे जे इडली पात्र आहे ना, त्याच्यामध्ये घालून घेऊयात आणि इडली करायला ठेवूयात. काय मग आवडली ना ही इडलीची रेसिपी? तेव्हा आता चॅनल पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. आपले कित्येक पदार्थ असे असतात ना, की जे आपल्याला खावे वाटतात, पण काही शारीरिक तक्रारीमुळं किंवा बंधनांमुळं आपल्याला ते खाता येत नाहीत. म्हणजे माझ्या ओळखीत खूप जण असे आहेत, की त्यांना आंबवलेले पदार्थ खाल्ले की नाही, की पित्त होतं. तर हा खास व्हिडिओ त्यांच्यासाठी. तेव्हा तुमच्या ओळखीत जर का असं कोणी असेल, की ज्यांना आंबवलेले पदार्थ खायचे नाहीत, तर त्यांना हा नक्की शेअर करा बरं का. तर आता छान 5 मिनिटं वाफ काढल्यानंतर मस्त इडली फुगलेली आहे. तुम्ही बघू शकता. आता इडली काढून घेऊयात. आहाहा! एकदम गरम-गरम इडली मस्त फुलली आहे. रंग पण छान आलेला आहे. जाळी छान सुटली. आता ही आपण काढून घ्यायची. तुमच्या आवडत्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. मला ना तुम्हाला तुमचा सगळ्यांचा जास्ती वेळ घ्यायचा नाही. म्हणून चटणी किंवा सांबार मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही. फक्त आज ज्वारीच्या पिठाची मस्त अशी इडली
आता हो, ही इडली ना तुम्ही चटणीसोबत, सॉससोबत खाऊ शकता. पण त्यासोबतच याच पिठामध्ये जर का तुम्ही कांदा आणि बारीक चिरलेल्या पालेभाज्या किंवा कोणत्याही भाज्या घातल्यात आणि पीठ छान असं शिजवून घेतलत ना, तर ती मसाला इडली सुद्धा खूप मस्त लागते बरं का. त्याची रेसिपी